श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे तुमच्याकडे करोडो रुपयांची संपत्ती आकर्षित होणार आहे भक्तांनो तुमचं आयुष्य आज तुमच्या तयार झालेल्या या अनमोल योगांनी अतिशय सुरेख सुखद तुमच्या जीवनाला नवीन वळण देऊन जाणार आहे माझ्या भक्तांनो जीवनातील प्रत्येक क्षण तुम्हाला आनंदाचा जाणार आहे स्वामी भक्तांनो ब्रह्मंडाचे नायक श्री स्वामी समर्थ यांनी तुमच्या जीवनातील अंधहकार कायमचा दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवला आहे म्हणून तुला होणारा त्रास कायमचा दूर होईल करोडोचा मालक होण्यापासून तुला कोणीही रोखू शकत नाही मी दिलेला शब्द तू लक्षात ठेव अचानक तुझे भाग्य उजळेल आणि तुला खूप सारी संपत्ती प्राप्त होईल ज्या लोकांनी तुझा छळ केला ती लोक तुझ्या जवळ यायला तरसतील आजच्या जीवनात पैशाशिवाय माणसाला किमंत नाही ज्या व्यक्तीकडे पैसा असे त्याच व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो म्हणून तुमच्याकडे धन आकर्षित होण्याचा योग आला आहे स्वामींची लीला या जगात कुठे नाही सर्वत्र स्वामी शक्ती बिखरलेली आहे म्हणून तुझ्या जीवनात प्रकाश टाकण्याचं काम स्वामी माऊली करणार आहे लवकरच तुझ्या बंकेचे खाते पैशानी गच्च भरलेले तुला दिसेल बाळा तुला जर या व्हिडिओला पाहून विश्वास बसत नसेल तर तू या व्हिडिओला सोडून जाऊ शकतो कारण जो भक्त अगदी मनातून स्वामींना मानतो त्याच्या जीवनाचं कल्याण झालेलं आहे तुला स्वामी शक्तीची ताकद माहीत नाही एका रात्री मध्ये करोडपती करणारे माझे स्वामी तुला कधीच जीवनात गरीब राहू देणार नाही म्हणून तू फक्त स्वामी समर्थनाचे नामस्मरण करायला विसरू नकोस तुझ्या आयुष्यात दार कायम पैशानी भरलेलं राही भक्तांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींना मानत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थाकडे प्रार्थना करा तुमचे सर्व कामे आपोआप होतील तुम्हाला हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवरती पाच मिनिट लावून सोडून द्यायचा आहे हा मंत्र तुम्हाला करोडोची संपत्ती मिळवून देईल चला तर भक्तांनो आपण्या मंत्राला सुरुवात करू समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त्य भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्ताय भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तौ संरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामीसमर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामीसमर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त्य भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्ताय भक्तरक्षिणाय स्वाहा <Marvinflanzen> ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा त्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तसंरक्षणाय स्वाहात्मने श्री स्वामी, स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्त संरक्षणाय स्वाहा श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तेय भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्ताय भक्तरक्षिणाय स्वाहा त्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय ॐ परमात्मने स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय ouais अनन्तशक्त भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्त संरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामीसमर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामीसमर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त्य भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्ताय भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने स्वामी, स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा त्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्त संरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामीसमर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त भक्तसंरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्त्यय भक्तरक्षणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्ताय भक्तरक्षिणाय स्वाहा ॐ परमात्मने श्री स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा परमात्मने स्वामी समर्थाय नमः ज्ञानरूपाय अनन्तशक्तये भक्तरक्षिणाय स्वाहा